नमस्कार सर्वांना। तर आम्ही या उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये गेलो होतो इको पार्क चेरापुंजीमध्ये आणि या ठिकाणी सगळ्यांनी मस्त मुलांनी खेळण्याचा आनंद घेतला आणि अतिशय सुंदर आणि मनमोहक असं ठिकाण म्हणजेच हे इको पार्क। ईशान्य भारतातील मेघालय राज्य म्हणजे निसर्गाच्या हिरव्यागार गालिच्यावर पसरलेलं एक रत्नच। जगभरात सर्वाधिक पाऊस होणाऱ्या चेरापुंजीच्या नावाने जग ओळखत असलं तरी मे महिन्यात आम्ही तिथे पोचलो तेव्हा तिथल्या ढगांच्या पायघड्यांवर उमटणाऱ्या उन्हाळ्याचा मंद गारवा मनाला अगदी मोरून टाकणारा होता। आमची ही उन्हाळ्यातील यात्रा जणू पावसाच्या ऋतूची नांदी वाटावी अशी होती। डोंगर माथ्यावर वसलेलं इको पार्क हे आमच्या त्या दिवसाचं मुख्य आकर्षण। मेघालय पर्यटन विभागाने अत्यंत नाजूक आणि संवेदनशीलतेने उभारलेलं हे उद्यान जणू ढगांच्या दारावर वसलेलं आहे। इथून दिसणाऱ्या सिंधू तटासारख्या सिल्हिटच्या मैदानाचं अप्रतिम आणि विहंगम दृश्य म्हणजे खऱ्या अर्थाने निसर्गाचा थाट। पांढऱ्या ढगांच्या हलक्या फडफडणाऱ्या पडदा कधी समोरचं दृश्य लपत होता तर कधी अचानक बाजूला होत अद्भुत देखावा डोळ्यासमोर उलगडत होता। उद्यानात पाऊल टाकताच हिरवळीचा गालिछा जणू आपल्याला मिठी मारतो। सुगंधाने भारलेली फुलांची ताटवे, हलक्याशा वाऱ्यात हेलकावे खात असलेली झाडांची पानं आणि पायाखाली मखमली गवताचा मऊ स्पर्श सगळंच काव्यमय। आमच्या सोबत आलेली लहान मुलं झोपाळ्यावर झुलताना आनंदाने किलकिलाट करत होती तर आम्ही मोठे या सौंदर्याचा शांतपणे आणि एन्जॉय करत आस्वाद घेत होतो। इथल्या दृश्याला आणखी खुलवत होती ती दूरवरून दिसणारी 7 सिस्टर वॉटरफॉल्सची पांढऱ्या चांदीसारखी कोसळणारी धारा, कोसळणाऱ्या पाण्याच्या मंद गर्जना। कानात घुमत असताना मनात अनामिक प्रसन्नता दाटून येत होती। पावसाळ्यात या धबधब्याचा वैभव किती भव्य असेल याची केवळ कल्पनाच आमच्या अंगावर रोमांच उभे करत होती। इको पार्कची भेट म्हणजे केवळ फिरणं नव्हे तर निसर्गाशी खोलवर जोडणारा संवाद होता। ढगांच्या कडेवर विसावलेली ती शांतता, पायवाटांवरून फिरताना येणारा गार वारा आणि दूरवर पसरलेल्या दऱ्यांची अथांगता हे सगळं मनाच्या गाभाऱ्यात कायमचं साठवून ठेवावं असत। चेरापुंजी इको पार्कचा अनुभव आमच्या उन्हाळ्यातील प्रवासातला एक अलौकिक स्पर्श देऊन गेला। आता आठवणीतही तिथल्या दुकट गारव्याचा सुगंध दरवळतो आहे आणि निसर्गाशी जोडलेला हा हळुवार क्षणांचं सौंदर्य हृदयात पुन्हा उमलतं आहे। तर कसं वाटलं तुम्हाला हे इको पार्क नक्कीच सांगा। धन्यवाद सर्वांना। सांसों के साज में हो, आंखें झुका के सुन ले मुझे तो, मैं तेरे दिल की आवाज में हूँ। तू हौसला है, तू है इरादा, आधी मैं तुझ में, मुझ में तो आधा। टूटू न मैं भी, टूटे न तू भी, मैं तेरा सपना, तू मेरा वादा। हाय मैं मर ही जाऊं जो तुझको ना पाऊं, बातों में तेरी मैं रातें बिताऊं। होठों पे लम्हा लम्हा है नाम तेरा है, तुझको ही गाऊं मैं, तुझको पुकारूं।